नहीं का महाराष्ट्र की जनता पूर्ण देशा राम भक्त हनुमंत भक्तान माननारे जोड़े ही लोक है त्यांची जागा 100% दाखवणार आहे। मी त्यांना चैलेंज करते उद्धव ठाकरे जींना की तुमच्यामध्ये जर दम असन तर तुम्ही लोकांमध्ये या लोकांमध्ये निवडून दाखवा आणि त्यांच्या विरोधात मी उभी राहीन। त्यांनी मतदारसंघ निवडाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे मतदारसंघ त्यांना वाटते त्या मतदारसंघात त्यांनी उभे राहावं आणि त्यांच्या ऑपोजिट मध्ये एक महिलाची ताकद आणि इमानदारी आणि स्वतःच्या नावावर भरोशावर आम्ही मेहनत करून त्या मतदारसंघामध्ये निवडून येऊ आणि तेव्हा त्यांना माहित पडेल की जनताची ताकद म्हणजे काय असते। वेगवेगळ्या चॅनलला हे आता निघाला हे आता बाहेर पडला आता दवाखान्यात बाहेर आले त्यानंतर मी सांगितलं उद्धव ठाकरे जिथं उभे राहतील तिथं मी उभे राहणार। अरे उद्धव ठाकरेंनी त्यांच्या नावावर सरकार आणलं तुम्ही काय गप्पा आणता त्यांच्या विरोधात उभं राहायच्या आणलं की नाही सरकार त्यांचं सुपुत्र किती हजारांनी मला वाटतं 1.5 लाख मतांनी आणि निवडून आलेत आदित्य ठाकरे आलेत की नाही उगीच कुणीतरी दादा सारखी व्यक्तीनी असं भाष्य करणं मला वाटतंय आमच्या सारख्या लोकांना डिमॉरलाइज करण्याचं काम करत आहे। तो पण मी दादांना एक रिक्वेस्ट करेन दादांनी पोलीस स्टेशनची गोष्ट केली ठीक आहे ते व्हिडिओ व्हायरल केला पण दादा एक महिला सोबत तुम्ही असताना या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री काही कामाचं नाही आहे ते आपल्यालाही माहिती आहे आणि तुम्हीच मुख्यमंत्रीचे पदापेक्षा जास्त कामं करता तर आपण सुद्धा याची माहिती घ्याव की लॉकअप पासून आणि जेलापर्यंत कोणत्या पद्धतीने आमच्यासोबत व्यवहार झाला त्याची चौकशी जर आपण केली तर आपल्याला माहीत पडेल कारण आपण ठोक रोक बोलणारे व्यक्ती आहे।